आपल्याला माहित आहे भोंदू करातला न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं। त्याला 5 दिवसांची 29 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे। आणि या सगळ्यामध्ये भोंदू कराचा जसा जसा तपास पुढे जातोय त्यातून अनेक महत्त्वाच्या माहिती समोर येत आहेत। भोंदू करात कशा पद्धतीने 400 रुपयाचा मध लाखो रुपयांना विकत होता, नकली नाग कातडी दाखवत लोकांची भाविकांची फसवणूक करत होता, नकली खडे ओशनो जेल मधून लुबाडणूक कशी पद्धतीने भाविकांची करत होता, भाविकांच्या भावनेंशी कशा प्रकारे हा भोंदू करात खेळत होता, याचे सगळे कारनामे आता समोर आल्याचं पाहायला मिळत आहे। खरातचा फंडा कसा आहे आणि भाविकांना गंडा घालण्याचा खरातचा फंडा समोर आलाय। भोंदू खरातकडून भाविकांची फसवणूक करण्यात आलेली आहे आणि एक ना अनेक फंडे वापरून तो लोकांची फसवणूक करत होता।